सर्वांनी कॅमेऱ्याला हाय करा. हाय, कॅमेऱ्याला हाय करा. आता फोन कुठून आला जरा सांगा मला. आधी तू कर. यूट्यूब ब्लॉगर इथे उभा राहा जरा, आम्हाला फोटो काढू दे. फोटो काढू आमच्या काढ ना. पोचलो का काजल आपण आता? हां, तर आम्हाला सबस्क्रायबर अगोदरच भेटले. कॅमेराला हाय कर. हॅलो. तुम्ही कर. तुम्ही खरंच खूप छान तुम्ही आतमध्ये गेला नाही ना? जाऊन आले मी, मागणं फिरून आले, परत फ्रंटला आले. तू कैसा है? एकदम मस्त. याला ओळखला का? मास्क थोडा निचेल. हे बघूया आपल्या घरी आलेला तो. तुम्ही कुठून आलात? कुठून आलात? मी करी रोडवरून आले. तुम्ही कुठून आलात? कांजूरमार्गवरून आलात? हाय दादा. हाय. चला आपण आतमध्ये जाऊया. खेळवण बघितलं, आज बघितलं. काजल छान आहे. काजल डान्स चांगला करते. एक फोटो घेऊ. घ्या. हे तुम्ही गिफ्ट दिलं? नाही, काही प्रॉब्लेम नाही. अंदर क्या खाने वाला है? देखते जो अच्छा मिला. अभी तक मेन्यू भी देखा नहीं. आता तुम्ही कुठून आलात? लालबागवरून आलात? माझी तुझी आई माझी काय नाही. अरे वा. तुम्ही आतमधून फिरून आला? टाइम दिलेला ना. आणि हा रोज तुमचं नवीन हे बघीन लग्नाचे व्हिडिओ चला आमच्याबरोबर ब्लॉगिंग क्लासला चाललाय. हाय कर कॅमेऱ्याला. तुम्ही कुठून आलात? कुठून आलात? आम्ही इथे जातो परेलला राहता? काजल हे पकड ना. हे पण ते त्यांच्यावर आईकडे. तुम्ही कुठून आलात? आम्ही वरळीचे वरळीवरून? इथले. काल पाहिलं तुमचा ब्लॉग रात्री. तर जाऊन भेटायचं. बघ, ब्लॉग टाकल्यामुळे फायदा झाला की नाही? सर्व माणसं भेटले की नाही? आज दुपारीच पाहिलं आणि मी आत्ता लगेच आली. म्हटलं अरे बापरे, आज जाईल नाही तर. आणि तू गेटवरच. तुम्ही कधी कुठून आला? मी माझगाववरून. हो. आणि सगळे ब्लॉग तुझे बघते मी. माहितीये का, तू नाच पण किती सुंदर केला आहे. आतमध्ये डीजे लावूया, नाचूया आपण. खरंच छान. आणि काय म्हणते, काजल खूप सुंदर. खरंच खूप छान. मी आता काही काढत नाही बा. बापरे, बघूया किती जण आहे. बहुत जन आ गए. ऑलरेडी तुम लोग नहीं आए. इंजन उधर वेट कर रहे थे, कॉल पे बात कर रहे हा घ्या. मिलना ना. चालले तुम्ही? तुम्हालाच भेटायचं. येणार आता पुढे येणार. तुम्ही कुठून आलात? मुंबई CST. CST वरून आलात?
कुठून आलात? तुझी खूप मोठी फॅन रेल्वे क्वालिटी. रेल्वे कॉलेजवरून. नागपुरावरून आम्ही खास कोकण महोत्सव शुभांगी गिरी येणार काल ब्लॉग बघितला त्यासाठी आलोय आम्ही अरे वा. भेटायला. आम्हाला वाटलं आता येत आहे की नाही आम्ही किती आम्ही कधी 6 वाजल्यापासून नाही आता येतील आता गर्दी सगळी तेव्हा कळालं आम्हाला. काढा फोटो काढायचे. गेम खेळायला. सेलिब्रिटी झाली इकडे. आम्ही तुला तिकडे राहतो मुलीने आम्हाला कळवलं मुलगी अमेरिकेतून मला म्हणाली आई जाणार आहे का? सांग, मी पण बघते तुमचे व्हिडिओ. खरोखर आंटी आप आ रहे हो ना थोड़ा शॉपिंग करने? हाँ हाँ हम लोग अंदर आ रहे हैं. तुम्ही तुमच्या रोज आम्ही रेसिपी बघतो मी बघते म्हणून टीव्हीवर लावलं कुठून आलात? मी वळलीवरून तुमचे वय आणि आमच्या घरी सगळ्यांना आवडतात आणि तुमचे खूप मस्त ब्लॉग असतात. अरे आयुष्य म्हण सांगितलं ना तुम्ही. शोधलं मी लगेच. खूप छान असतात आणि लग्नाच्या खूप शुभेच्छा तुम्हाला दोघांना. आम्ही सगळे बघतो तुमचे रोज बघतो आम्ही. म्हणजे मी आज ते काल तुम्ही टी व्हीला सांगितलं ना मी एकटाच आलो. हा ना. हां बरं झाला व्हिडिओ सांगितलं आपण बनवला पटकन. कुठून आलात? मी दादर. मी नेहमी बघते. वाचलं म्हणून नाही राहत. फोटो साहेब काढायचे. आमचा फोटोकडे आम्ही मुलीला पाठवतो. आतमध्ये बघून आलात? हो हा आम्ही परत तुमच्यासाठी थांबलो आम्ही. हा काय? म्हटलं आपण 2 फेऱ्या मारल्या. म्हटलं येणार होते. तुमचे रोजचे ब्लॉग बघतो. कुठून आलात? भांडूपवरून. आज तुमच्यासाठी आलो आम्ही. आमच्या जवळ राहतात तुम्ही. हो माझी मिसेस. तुम्ही खास इकडे भांडूवरून इकडे आला? तुमच्यासाठी आलो. तुम्ही आतमध्ये फिरलात काय? आम्ही तुमचे व्हिडिओ रोज बघतो. बघता रोज? हो हो हो. बाहेर पाठी मारेल तर तुला. आता तुमचं बघितलं ना रात्रीच्या म्हणून आज बघायला आलो. म्हटलं बघूया तरी. तेच मी बोललो आता. लग्नाची शुभेच्छा. थँक्यू. तुम्ही आला तेवढ्यात लांबून त्याच मोठी गोष्ट आमच्यासाठी. एका एकट्याला आशीर्वाद. नमस्कार कर. तुला पण आशीर्वाद. फोटो काढताय? मेरे को रोज दिया. काजल रोज दिया. दिलं ना दिलं. रोज आलेले चल आता आतमध्ये जाऊया. व्हिडिओ खूप बघते. जैसे स्टार्ट करते हैं गेम साइड सब राइड सीधा से कुठून आलात? प्रभादेवी. युट्यूबला बघतात तुम्हाला. घाबरले बघूया. कोण घाबरले? घाबरते. काय घाबरला तुम्ही? रोज बघता तरी घाबरले. रोज बघता तर रोज घ्या घ्या. थँक्यू. मस्त तुम्ही हे करता रेसिपी आणि यांच्या रेसिपी इतक्या आवडतात मला. हाय. छान असतं. छान झालं. आणि एकदम सोपे असतात. आणि तुमचं बोलणं इतकं चांगलं आहे ना खरंच. बोलण्यामुळे आम्हाला खूप होतं. चालला तुम्ही? नाही आहे ना आता फिरताय ना? तुम्हाला लग्नाच्या फोटो सकाळी मी बघितलं. आमच्या घरचे तुमचे हे आहेत सबस्क्राईब आहेत म्हटलं का आधीपासून सर्व साखरपुड्यापासून बघितलं आहे तुमचं. मी तुमचा फॅन आहे. अरे वा. मी शंकरकडे KM ला होतो रिटायर झालो. अरे वा. आईचं बघा असे चांगले चांगले
अभिनंदन. अरे अभिनंदन म्हणजे खरोखर आहे. अरे वा बापरे किती माणसं आले इकडे पहिले 10 वेळ हेच भेटणार. हा प्रसिद्ध झाले सगळे व्हिडिओ कॅमेराला हाय करा हाय करा. कुठून आला? कोकणात राजापूर लालबागला राहतो. कुठून आला? आम्ही चेंबूरवरून आलो. मस्त वाटतं तुमचा प्रोग्राम. नाही ना छान छान ठीक आहे. तुम्ही एवढं कसं मॅनेज करता? थँक्यू. प्रशांत वाडेकर देवगडमधून वाड्यातून. कुठून आला? देवगड वाडेकर. भरपूर आहे स्कॅप तुमचे. बघा इकडून जे चालू होते ते सर्व बघा सर्व. व्हिडिओ टाकला ना. सेल्फी घेतो काय माझ्या मला आधी तू कर. युट्यूब ब्लॉगर नाही त्यांच्या मुलाचं तर असे त्याला येऊन येत ना. हा कोणाचा मोबाईल हातात? माझ्या जायचा ना घेऊन जायचो मी घरी. किती छान वाटलं आम्हाला. मी काल बघितलं ह्याच्यामध्ये यूट्यूबमध्ये. म्हटलं उद्या येणार. हो रात्री पाहिलं. आई कुठे गेली? आम्ही पण आम्ही दिसू का? गाजर फेमस आहे तुझ्यामुळे सर्व फेमस झाले आणि आईमुळे. आता तुम्ही पण होणार आहे करायचं. हाय मावशी का? दत्तू मामाची बहीण. हा काय? अरे वा कुठून आला तुम्ही? परेल मग बरोबर. चला आमच्याकडे. इथे उभा रे जरा आम्हाला फोटो काढू दे. फोटो काढ. बाबू आमच्या काढ ना. बापरे बाबा. हो माझ्या मोबाईल मध्ये काढा ना. छान वाटलं तुमच्याशी मला भेटू. आम्ही कोकणात कुठून आलात? बाजूलाच आहे. आई कुठे? पापड आपले 60 रुपयाला असेल वाटतं है ना? हा चला बाय. कॅमेऱ्याला बाय करून जावा. दादल काढ फोटो. सर्वांनी तिकडे फिरा जरा कॅमेरा हाय करा. बघूया. आता फोन कुठून आला जरा सांगा मला. तुम्ही कुठून आलात? आम्ही प्रभादेवीवरून आले. और पसंद मिल तुम्ही कुठून आलात? हिंदमाता. तुम्ही? नायगाव दादर. आता बघा आम्ही दोघं इकडे उभे आहोत काजल आणि आम्ही आणि मम्मी तिकडे उभी आहे. कुठे गेली मम्मी? भेटलो आम्ही. सर्व वेगवेगळे ग्रुप्स होतात. एंट्रीमध्येच बापरे इकडे 50-70 एंट्रीवरती चढवून ठेवलं की स्माईल खूप आवडते. चाललं? ये इकडे.
उभे आहेत आणि सर्व माणसं अगोदर पण आपल्याला माणसं भेटली आणि आता पण सर्व भेटले. छान आहे छान आहे तुमच्या आशीर्वादाने सर्वांच्या. तुमच्यातलीच एक आहे ती. सर्वांनी कॅमेऱ्याला हाय करा. हाय कॅमेऱ्याला हाय करा. पुढं काढायचं आहे. हाय करा कॅमेऱ्याला. तुम्ही एकाच गावातले आपल्याला. तुमचे बोल फार बरं वाटलं साहेब. आम्हाला छान वाटतं की एवढे जण माणसं भेटायला आली. छान आहे तुमचं. मला फोटो घ्यायचा आहे सर्वांचा का मी घ्या ना. लावला घाला घाला तिला घाला. खूप आवडतं खरंच खूप आवडतं. म्हणजे एक नाव आहे आपलं मराठीत तुमच्यामुळे पप्पू आता काजल आली. काजल तिकडे बसले लागते. हाय करा कॅमेऱ्याला. मम्मी बघा इकडे. तू बोलती बोल कुठून आलात? माझगाववरून आली हाय करा. हाय हाय. आता काय हो की नाही रे. माझं नाव अवधूत आहे. काय नाव आहे? माझं नाव अवधूत आहे. अहो तू ते हाय कर कॅमेऱ्याला. अरे वा आला तू. आता येणार तू. व्हिडिओ बघतो काका. तू बघतो व्हिडिओ. असा आहे असा आहे. तू व्हिडिओ बघतो. काय बघतो तू व्हिडिओमध्ये? मच्छी मच्छी. मच्छी बनवणारी तिकडे आहे. कुठून आला तू? कुठून आला? म्हणजे आम्ही परेलवरून. बाय. फिरलात का सर्व? असतात तू बघत नाहीस कधी. ही बायको आहे आणि हा पप्पू. आजपासून रोज बघ. आणि मी रात्री 1:30 वाजेपर्यंत मम्मीचे कार्यक्रम बघत चला आता लग्नाचे लवकर टाका. चला आता टाकू का पटकन? अरे लगेच लगेच आम्ही रात्री बघू. काय लगेच काय रात्री 1:30 वाजेपर्यंत माझे मिस्टर आम्हाला दोघीला कव्हर कर. आम्हाला दोघीला कव्हर बोलली नाही मला बघायचं आहे पप्पूचे कार्यक्रम. खूप अभिमान वाटते पप्पूचं. थँक्यू. अरे एवढा मला अभिमान वाटतो ना. मस्त घर आहे रत्ना. सर्व राहतील. सुंदर अप्रतिम आहे. हाय सर खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. स्पेशली आम्ही तुमच्यासाठी आलो इथे. भेटू कॅमेऱ्याला हाय. बिलीव्ह नाही होत तुम्ही आज समोर सर. हाय कर हाय बाबू. हाय कर हाय कर हाय. मगापासून वेटिंगमध्ये आहे. कधी नंबर येणार? तुम्ही फोटो काढायला या ना या ना. माझी मुलगी पण यायची लोक आ रहे. तू अर्जंट व्हिडिओ टाकलास तर मग हे सगळे जे येणारच होते ते येणारच ना भेटायला जवळचे. खरं वाटतच नाही. हो हो आम्हालाही फोटो द्या एक आठवण म्हणून. कुठून आलात? कुठून आलात? कुठून आलात? दादरवरून आला. हाय कर कॅमेऱ्याला. पप्पू मला ॲड्रेस दे ना तुमचा.
अभी अंदर जाना पड़ेगा 1 हाँ। घंटा कितना बज रहा है सर अभी 7:10 हुआ 1 घंटा इधर ही हो गया आपने इधर ही हो गया। अभी आ गए पायल कुठे करू मी का चौकीला जाते मी बघते ना तुमची काय करा खूप आनंद झाला आम्ही लालबागला राहतो कॅमेराला हाय करा मी बायकायला राहते माझं इथे माहेर एक सेल्फी होऊ दे हां हां काढा काढा सर घे सोडून घे I want to invite you for dinner at my house. You, your mother, and your wife. Please come. Uh-huh. Please come. Dinner. बाहेर पडलाय नशीब तुम्ही आजचा व्हिडिओ आले का त्यांचे व्हिडिओ बघा खूप छान असतात. तुम्ही कुठून आलात मी परेललाच करते. कॅमेराला हाय करा फोटो का व्हिडिओ चालू आहे हाय करा आपण एक गाववाले हाय कुठून आलात घाटकोपर मी आणि माझा मुलगा नेहमी बघत असतो आम्ही व्हिडिओ नेहमी बघतो तू पण बघतो शिवांगी कीर बोलतो तो कुठे मावशी तिकडे येतात तू पण ये ना तू पण आडव ना फोटो काढायचा 1 मिनिट थांबा 1 मिनिट सेलिब्रिटी झाला. नाही एवढ्यात कुठे अजून नाही झालं आम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल थँक्यू आणि काय करा नाही आता पहिलंच कुठे भेट दिली. आता पहिलं आहे दोघांना भेटायचं. बापरे किती माणसं 1 तास आपल्याला इकडे झाला त्याला हाय कर द्या कॅमेराला माझा फोटो घेता येते क्या मी बँड्रावरून आले तुम्ही पण हां मी परेलवरून आलो. एक मिनिट हॅलो आम्हाला वाटलं एक डील काय करते दिल आपली झोपली असेल माझी मुलगी बघ तुझे बघून ती एक्सरसाइज करायची मे महिन्यात ना ती एक बघून एक्सरसाइज करत होती करायची रोज मध्ये हो हां रेग्युलर मग एक्सरसाइज तिला करा जरा फरक पडलेला अरे वा शावटांचा परिणाम कुठून आलात चेंबूरवरून आलो. कुठे गेले माहिती नाही. हे बघ तुझे भरपूर फॅन आहेत चेंबूरवरून आली हे बारके चेंबूरवरून आली उपयोगासाठी. एडिट नको करू हा. नाही नाही येणार व्हिडिओमध्ये आलं पाहिजे हा? हां बघा येणार हा बाय एन्जॉय एक मिनिट दे चढायचे नाही यायचे या. भेटायला जेव्हा बोललात ना तसं रात्रीचं कधी येतो आम्ही नाही नाही आमचं नाही काढलं थँक्यू हाय करो कॅमेरा काय कुठून आलात मी इथूनच चालू आहे हाय करा कॅमेराला मी बदलापूरवरून आली जाते का घरी जाते बदलापूरला आयडीवर मेसेज टाकलेला लालबागवरून येणार आहे म्हणून हाय करा कॅमेराला हाय थांबा एक फोटो काढतो काढा काढा कुठून आलात काय नाही अजून कुठे फिरलो आम्ही इकडेच उभे आहोत हां हाय करा हाय तुम्ही कुठून आलात ओके थँक्यू मेरा गिफ्ट तो कोई नहीं था जब भी दे दिया मैंने भव्य ने भी गिफ्ट दिया भव्य को बेचारे को कैमरामैन बना दिया चलो भव्य अभी घूमने चलो
मी भायसावरून आलेली आहे. अरे वा, चला आमच्या घरी ऍड्रेस पण दिलाय. चला चला येऊया चला. कुठून आला? काय करा कॅमेरा. थँक्यू. कितना घंटा हो अपने को इधर? 1.5 घंटा हो गया ना. कोई छोड़ रहा ही नहीं. आणि माझ्या हातात दोन आहे बॅग बघा. ए गिफ्ट घ्यायला काजलला. कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू. खूप फेर आहे ना तुम्ही. आम्ही गावकर मालवण. कॉंग्रॅच्युलेशन. आम्हाला असे खूप सर्व सबस्क्रायबर भेटतात. आम्हाला परत हाय करा कॅमेरा. काय म्हणता तुम्ही? थँक्यू. हॅलो. कॅमेराला हाय करा. बोला तू व्हिडिओ बघतो. या सर्व या या या. माहीत असतं ना तर तिकडे पण विक्रोळीला आलो. सर्वांनी हाय करा. हाय हाय कर हाय कर. कुठून आला? लालबागवरून. अभिनंदन. छान वाटलं तुम्हाला भेटून. नेहमी व्हिडिओ बघतो. हाय कर. करा कॅमेराला हाय. कुठून आला तुम्ही? लोअर परेल. लोअर परेल. हाय से हाय. कुठून आली तू? कुठून आली? परेलमध्ये बोला. अरे बरं. मग याल ना, तुम्हाला जमेल ना. मी इथेच राहते चाळ चौकीला. शोधणार. कुठून आलात? आम्ही आलो चेंबूरवरून आलो. ती मिसेस बघते तुमचे ब्लॉग सर्व. ती मला जबरदस्ती इथे घेऊन आले. मला बोलली नाही जायचं आपण. अरे वा. त्यामुळे आलो आम्ही. काय करायचे आहे. उपाध्यक्ष आणि शिवडी विधानसभेचे हाय. कुठून आला तुम्ही? म्हणजे नेहमी व्हिडिओ बघतो ना. मम्मी तुझं झालं ना तेव्हापासून मम्मी व्हिडिओ बघते. अरे वा. एकही दिवस असं सोडत नाहीये. कुठून आला? हाय करा हाय करा. आम्ही पर्यंत आहोत. तुमचे व्हिडिओ बघून व्हॉट्सअप कर. लग्नाच्या पुन्हा हार्दिक शुभेच्छा. मला कुठून आला? काय करायची सकाळ आणि करून हाय करा कॅमेरा हाय करा. धन्यवाद. तुम्हाला भेटून तिला आज खास खूप बरं वाटतं त्याबद्दल धन्यवाद. हे काय घेऊन आली? हे काय स्प्रिंगवाले घेऊन आली? हाय करा कॅमेराला हाय करा. राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतोय. अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना देखील मानाचा मुजरा करतोय. कॅमेराला हाय करा.
काय काय त्याची हे असते ना तुम्हाला मान्य असेल तर टाळ्यांचा वर्षभर जोर आहे. हाय कर कॅमेराला. मी तुम्हाला शोधण्यासाठी आम्ही लवकर धावतो. कॅमेराला हाय कर. हाय आयोजकांनी निमंत्रण केलं. सहभागी हाय कर. हाय. आमचे निलेश इंगोले यांना विनंती करतो आपण थांबलोय ना आम्ही तुमच्यासाठी. गवळी आहे इकडे. आणि आम्ही बक्षिसाच्या 6:15 इकडे आलो होतो. विनंती करतोय आम्हाला आता या बरोबर 8:20 झाले. महोत्सवासाठी शुभेच्छा तर द्याव्या. एवढा टाइम आम्ही तिकडे गेटवरतीच उभं होतो तर आपल्याला सबस्क्रायबर भेटत होते. आता नेमके आपण स्टॉल्स बघूया. आपलं मेन काम तुम्हालाच भेटणं होतं ते आम्ही केलं. आता स्टॉल्स फक्त एक म्हणजे बोलतात ना आता हाय स्टॉल्समध्ये काय काय आहे आपले बघूया आणि घेऊया तिकडनं स्टॉल्स. ठीक आहे.